तर मित्रांनो, ऊन लई लागत आहे आणि ऊन लागल्यामुळं आहे ना, टक्कल होतंय गरम. आणि टक्कल एकदा गरम झालं का मला असं वाटतंय सावलीला बसावा. त्याच्यामुळं मी आता बघा सावलीला येऊन बसलोय बघा मित्रांनो. आता हे सावलीला येऊन बसणं म्हणजे नाही ना का एवढं सोपं नाही आहे. पण नेमके असं झालंय, ठेकेदार गेले आज बाहेर. ठेकेदार बाहेर गेल्याच्या नंतर मी म्हणलं पूर्ण आज फायदा उचलू आपण. तर मी बसलो मग सावलीला. आणि सावलीला बसल्यानंतर या भाईयांनी बी आहे ना, यांचं काम चालू आहे. या भाईयाचं, या भाईयाने आहे ना, सकाळी हिरापुडी आणून दिली होती. आत्ता बसलो तो एक झमझम आणून दिली. तिकडं माठ पण आहे मस्त थंड्या पाण्याचं. आणि काम केलं म्या, असं नाही का काम बी नाही केलं, काम बी केलं आहे म्या. फुटिंगा ठोकल्या सकाळपासून 7 दुपारून नाही ना का 6 ठोकायच्या. आणि त्या ठोकल्याच्या नंतर नाही ना का सुट्टी करू. पण मी म्हणलो नाही ना का लईच ऊन पडलंय तर थोडं बसू बी. तर आता हे भैया आहे ना, आत्ता मला काही नाही बोलणार. पण उद्या ज्यावेळेस ठेकेदार येते ना त्यावेळेस हे भैया म्हणणार, ठेकेदार मिस्त्री काल नुसतं बसत होते बरं का, नुसतं पाणी पित होते बरं का, सावलीला जाऊन बसत होते, मोबाईल बघत होते. हे आत्ता माझ्यासमोर काही नाही म्हणणार, तेव्हा काय हसत तेव्हा. तर मित्रांनो, हे भैया आहे ना, कितवीला आहे तू भैया? भैया 7वीला आहे. आणि नाव काय आहे? यश. भैयाचं नाव यश आहे. गाव चकलांबा, तालुका आमचं गेवराई, जिल्हा बीड आणि राज्य आमचं महाराष्ट्र आहे. भैयाचा आवाज आहे ना खूप गोड आहे. आणि 15 ऑगस्टच्या दिवशी भैयाचा त्या गीत मध्ये आहे ना, जे गायलं होतं गीत त्याच्यामध्ये भैयाचा 1 नंबर आला होता. तर ह्या आपल्या आय डीच्या माध्यमातून मी म्हणलो नाही ना का, मी पण गेलो होतो 15 ऑगस्टच्या दिवशी, मी पण ऐकलं होतं खूप छान ह्याचं गीत आहे. तर मग आत्ता सहजच लक्षात आलं, अरे म्हणलं नाही ना का ह्याचं आवाज लय गोड आहे. आणि ते आवाज मी तुम्हाला आता हे सांगेन ते गीत. तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आवाज गोड आहे का खूप गोड आहे का लय गोड आहे. तर तू तयार आहे भैया? रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. चांदीचा बोरा तुला खेळाया देते. चांदीचा बोरा तुला खेळाया देते. खेळाया देते, पाणी घेऊन येते. खेळाया देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. एका जनार्दनी तुला झोका मी देते. एका जनार्दनी तुला झोका मी देते. झोका मी देते, पाणी घेऊन येते. झोका मी देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा. तर मित्रांनो, मला तर खूप गोड आवाज वाटला, चांगला आवाज वाटला, बेस्ट आवाज वाटला. तर आत्ता मला माझ्याकडं तर तुला द्यायला सध्याला काही नाही आहे. मायापाशी एक गोष्ट आहे द्यायला तुला हिंमत देऊ शकतो मी, का एवढा छान आवाज आहे, सुंदर आवाज आहे, गोड आवाज आहे. आणि समजायचं जर ह्या व्हिडिओवर 1,00,000+ लाईक आल्या तर दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस आपण तो शूट व्हिडिओ करू तर त्यावेळेस मी ह्याला गिफ्ट सहित नाही का दुसरा व्हिडिओ शूट करीन मित्रांनो. तर 1,00,000+ ह्याला लाईक आल्या तर ह्याला गिफ्ट देणार मी. आणि गिफ्ट म्हणजे ते शाळेचं गिफ्ट असणार. मग शाळेचं गिफ्ट काय काय असतं सर्वांना माहिती आहे. तर ते गिफ्ट देणार मी. आणि गिफ्ट मोठा धमाकेदार होणार ते गिफ्ट. तवर 1,00,000+ ज्या दिवशी 1,00,000+ नाही ना का लाईक होत्या त्याच दिवशी मी याचा दुसरा व्हिडिओ शूट करीन आणि ह्याला मोठा गिफ्ट देईन शाळेच्या
ह्याच्यातला गिफ्ट देईन मी. तर 1,00,000+ लाईक करा. सांग यांना 1,00,000+ लाईक करा. 1,00,000+ लाईक करा. हां, आणि दुसरा 1,00,000+ झाल्याच्या नंतर दुसरा व्हिडिओ ह्याचा लवकरच येईल.